ला कांपाल कॉलनीतल्या गार्डनाची केस सरकार सुप्रीम कोर्टात निमणे हरलो। 1977 सावन हे जमनीचो मालक केदार काकोडकराची रियल इस्टेट एजन्सीज आणि सरकारामदी कोर्टात वाद चलतालो। वाद आसतनाय पीडब्ल्यूडीन त्या सुवातीक गार्डन उबे केल्ले। प्रुडंट काकोडकराक मेळ्ळे। सुप्रीम कोर्टान केस आपल्या फावरात जाली म्हूण तो सातिस्वेत दिसता, मात कॅमेराचेर उलोवंक तयार ना। सरकारान गार्डन बांदले खरे, मात ताची लुकसाण भरपाय आता पीडब्ल्यूडीन दिवची पडटली। 19,000 चौखण मेत्र जमनीचे कॉम्पेन्सेशन सिव्हिल कोर्टान थारावपाचें 7 जुलयाक सुप्रीम कोर्टान निकाल दिलो। ख्यास्त भोगपी आमदार मिकी कायद्यान विधानसभेत बसपाक शकना। कायद्यान ताका माफी मेळपाक शकना म्हणून आयरिश उलयला। मिकीक रक्षामंत्री पर्रीकाराच्या दिल्लीतल्या घरा वचून सोदात म्हणून सर्च वॉरंट काडपी JMFCचो जुईज वॉस्को रॉबर्टाची राजकीय दबावाची ट्रान्सफर मारल्या म्हणून आयरिसान आरोप केला। तो म्हणटा मिकीक भितर उडोवपी इंजिनियर कपिल नाटेकाराचे खंय सरकारान 15 ऑगस्टाक सत्कार करचो। The law is very clearly against Miki Pacheco on both issues, on him trying to go to the session of the Goa Legislative Assembly, and the law is against him also on his attempt and come out by misusing that power of pardon. I would also request all the MLAs that they should consider what I have written to them today. I have written to all the 39 MLAs requesting them that they should move a resolution unanimously in the coming session of the Goa Assembly scheduled for July 27, condemning the conduct of their fellow MLA Miki Pacheco, at least for the sake of democracy, that they condemn this conduct of their fellow MLA Miki Pacheco. Abrupt transfer of Judge Bosco Roberts last night for having on April 22nd issued a search warrant on 10 Akbar Road to look for the then absconding fugitive Miki Pacheco. May the Chief Minister of Goa be gracious enough to felicitate Junior Engineer Kapil Natekar on 15th August by a bravery award for him having bravely faced that slap from Miki Pacheco in 2006 and waited 10 long years for justice. कायसव सिद्धेश्वर देवस्थानाचे ऑफिस फोडून चोरांनी सुमार 6 लाखांचो हात मारलो। CCTV फुटेजी वेल्यान ही चोरी शुक्रारा फातोडेर जाल्या म्हणून कळटा। चोरांनी अच्युतानंद स्वामीचो मुकुट, रामाची गोल्ड प्लेटेड मूर्ती, पादुका आणि 15,000 कॅश मेळून 6 लाखांचो मालवस फारायला। CCTV फुटेजीत ह्यो गजाली दिसतात। हणजून पुलिसांच्या हाताक अजून कोणूच लागिल्लो ना। तेन्ना ते लेपय जाल्यार लोकांची हे कापलेली आसा। कापल्या नंतर मागीर पुलिसेक येयले, कंप्लेन केली। पुलिस येवन मागीर सगळी हे केली। टोटल 8 कॅमेरा आहा हांगा आनी CCTVचेर ते 146 जेन्ना 130 पुलीस येता सायन मारता आनी वयता। मागीर तेच्या उपरांत एकलो ते सिडीओ वचून देंवता। फुटेज आहा ऑलरेडी तुमचे कडेन तेची आनी डायरेक्ट ते ऑफिसानूच येता। म्हणजे ना फंडमेटीक हात लायना, ना आमचो ते सायडीक हें आहा ते सायडीक फंडमेटीक तिका हात लायना, हिका हात लायना, डायरेक्ट ऑफिसान येता आनी ऑफिसाचें लॉक तोडटा आनी भितर खंयचें कितें ऑर्नामेंट येयला ते ऑलरेडी आमच्या अध्यक्षान सांगलेलें आसा। गोमंतकीय नाटककार सर्गेस्त कृष्ण भट बांदकाराच्या जयंती निमतान गोवा कला अकादमीन नाट्यमेळार योगदान दिल्ल्या कलाकारांचो भोवमान केलो। शेनवारा कला अकादमीच्या ब्लॅक बॉक्सात जाल्ल्या गोमंत रंगभूमी दिसाच्या सुवाळ्यात कला अकादमीन 6 नाटककारांक कृष्ण भट बांदकाराच्या नांवान पुरस्कार दिलो। सुवाळ्यात मुखेल सोयरो म्हणून नामनेचो नाटककार गंगाराम गवाणकर आशिल्लो। गांवागांवांनी नाटकांक अकादमी अनुदान दितली म्हणून कला अकादमीचो अध्यक्ष विष्णू वाघ उलयलो। 6 कलावंतांचा गोमंतकीय जो सत्कार झाला आणि सत्कार करण्याची जी कल्पना आहे ही खरोखरच फार चांगली आहे की अशा सत्कारांमुळे पुढची जी पिढी आहे त्यांना सुद्धा असं वाटेल की ज्यांचा आपल्या वडीलधाऱ्यांचा सत्कार झाला त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण पुढे जावं आणि रंगभूमीची सेवा करावी। आणि हे सगळं श्रेय वाघांकडे जातं। आणि इथल्या आणि सगळ्यात मला काय आनंद वाटतो की आयोजन, नियोजन आणि कसं करावं हे खरोखर गोमंतकाकडून शिकावं। टाळ्या वाजवायला हरकत नाही। स्वच्छ टापटीक सगळं, कारण ही कलावंतांची भूमी आहे। आचार्य ते नेहमी म्हणायचे की आमचा हिंदुस्थान, आमचा भारत गोव्याच्या गळ्याने गातो। कारण काय, लताबाईंच्या आवाजाने अखंड
भारतवर्ष भारावून गेलो तसं विश्व सुद्धा. जी ही इच्छा होती की गोमंतक ही संगीत रंगभूमीची गंगोत्री आहे हे सत्य ठामपणे कधीतरी मराठी जगताला कळलं पाहिजे असं ते नेहमी म्हणायचे. आणि आज मला वाटतं हे रूढ झालंय की आज कुठे हे सांगायची गरज नाही की कृष्णभट्ट बांदकर हे आद्य संगीत नाटककार कसे ठरतात हे आता सर्वांनी मान्य केलेलं आहे. एक गावचं नाटक कसं जगवावं या विषयावरती एक योजना सध्या आम्ही आखतो आहोत. मला माहिती आहे की देवळाची कमिटी 8,000 रुपये देते आणि सांगते 8,000 रुपयात तुम्ही नाटक करा म्हणते. 20,000 रुपये देते, 20,000 तुमची 3 नाटकं झाली पाहिजे. या परिस्थितीत कोणाचंही नाटक होणार नाही, कारण नाटकाचाही व्याप हा आज खूप खर्चिक बनलेला आहे. या दृष्टीनं कला अकादमी एक खास अनुदान योजना ही तयार करत आहे. घेऊया एक विराम.